हॅलो फ्रेंड्स, मासे खाण्याचा बेस्ट सीझन म्हणजे थंडी. थंडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये मासे अवेलेबल असतात, जसं प्रॉन्स, पॉम्फ्रेट, सुरमई. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भरलेला पापलेट कसा बनवायचा, जो होतो खूप टेस्टी आणि अगदी सोप्या पद्धतीने. भरलेल्या पापलेटच्या स्टफिंगसाठी लागणार आहे 1 वाटी ओला नारळ, आलं आणि मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आता हे मिक्सरमध्ये जाडसर बारीक करायचं. खूप बारीक करायचं नाही आहे. पापलेटला आता मॅरिनेट करायचं. तर आता मी मीठ लावून घेते आहे. आतमध्ये असा स्लिट करून घेतला आहे, ज्याच्यात आपण सारण भरणार आहोत. एक अर्धी वाटी पाण्यामध्ये 8 ते 10 आमसुलं भिजत घातली होती 10 मिनिटापूर्वी. आता हे आमसुलाचं पाणी आपण लावून घेणार आहोत पॉम्फ्रेटला. जिथे पॉम्फ्रेटचं पॉकेट बनवलेलं आहे त्याच्या आतमध्ये पण आपण आमसूल लावून घेणार आहोत. आता हे मीठ आणि आमसूल लावलेले मासे अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचे. आता रवा फ्राय करण्याच्या कोटिंगसाठी 1 वाटी रवा घ्यायचा. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाची पिठी, 2 चमचे बेसन, यामध्ये थोडी हळद, 1 चमचा मिरची पावडर, यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. मॅरिनेट केलेला पापलेट आपण या रव्याच्या सारणावर ठेवायचा आणि या पॉकेटमध्ये आपण हे वाटण भरून घेणार आहोत खोबऱ्याचं. साधारण 2 चमचे वाटण भरून घ्यायचं. रव्याचं कोटिंग माशाला पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. पॅनमध्ये थोडं तेल तापत ठेवलेलं आहे. आता हा मासा
आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत ह्या तेलामध्ये. छान खरपूस तळून घ्यायचा आहे मासा. आता माशाच्या दुसऱ्या बाजूलाही तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भरलेला पापलेट झाला आहे तयार.